नमस्कार मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर पाठीमागच्या पिरियडमध्ये आपण पाहिलं होतं वर्क डन इन अ केमिकल रिॲक्शन. केमिकल रिॲक्शनमध्ये वर्क डन आपल्याला जर पाहायचं असेल तर फॉर एक्झाम्पल आपण एक रिॲक्शन घेऊया H2 प्लस Cl2 दॅट गिव्ज ट्वाईस HCl. आता हा H2 गॅस आहे, Cl2 गॅस आहे आणि ट्वाईस HCl गॅस आहे. For this reaction at constant temperature and pressure, work done is equal to minus delta nRT. Delta NGRT म्हणजेच काय, चेंज इन नंबर ऑफ मोल्स ऑफ प्रोडक्ट्स मायनस नंबर ऑफ मोल्स ऑफ रिॲक्टन्स. पण कसले, गॅसियस मोल्स असं आपण पाहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही रिॲक्शन आपल्याला पाहिजे. आता या रिॲक्शनसाठी N1 म्हणजे काय, नंबर ऑफ मोल्स ऑफ रिॲक्टन्स आणि N2 म्हणजे नंबर ऑफ मोल्स ऑफ प्रोडक्ट्स. N1 किती आहे, याचा 1 मोल आहे, याचा 1 मोल आहे. नंबर ऑफ मोल्स 2 आणि याचे सुद्धा 2 आहेत. आणि म्हणून डेल्टा Ng इज इक्वल टू N2 मायनस N1 इज इक्वल टू 0. हेन्स W इज इक्वल टू 0 फॉर सच टाईप ऑफ रिॲक्शन. अशी जर रिॲक्शन असेल तर W 0 असणार आहे. मग आपल्याला लक्षात यायला पाहिजे की जनरल स्टेटमेंट आपण लक्षात ठेवायचे. N1 इज ग्रेटर. जर आपल्याला N1 ग्रेटर असेल आणि N2 स्मॉलर असेल तर डेल्टा Ng काय असणार आहे, तर डेल्टा Ng हा निगेटिव्ह असेल. निगेटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह येईल. आणि इथं मग जर पॉझिटिव्ह W आला तर वर्क इज डन बाय द सराउंडिंग ऑन द सिस्टीम. जर N2 ग्रेटर असेल, N2 इज ग्रेटर दॅन N1. आता हे दोघे सारखे आहेत, परंतु इफ N2 इज ग्रेटर दॅन N1 देन व्हॉट हॅपन्स, जर N2 जास्त असेल तर डेल्टा Ng पॉझिटिव्ह येईल आणि वर्क कसं येईल तर निगेटिव्ह येईल. वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि याच्यावर आधारित अशा रिॲक्शन भरपूर आपल्याला JEE नीटच्या एक्झाममध्ये विचारू शकतात, म्हणून मी परत रिपीट केलेला आहे आणि त्याच्यावर आधारित क्वेश्चन आपल्याला सोडवायचे आहेत. म्हणून ही 3 स्टेटमेंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. इफ N2 इज ग्रेटर दॅन N1, डेल्टा Ng इज पॉझिटिव्ह. डेल्टा Ng हे पॉझिटिव्ह असेल अँड वर्क इज लेस दॅन 0. वर्क इज डन बाय द सिस्टीम. Okay, work is done by the system. If N1 is greater than N2, delta Ng is negative and W is greater than 0, or work is done on the system by the surrounding. आणि एक शेवटची कंडिशन आहे, if N1 is equal to N2, delta Ng is 0, W is equal to 0, or no PV work is done when number of moles of reactants and products are equal. मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. N2 plus thrice H2 दॅट गिव्स ट्वाईस NH3. गॅसियस रिॲक्टंट आहेत, गॅसियस प्रोडक्ट आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही डेल्टा Ng काढा अँड प्रेडिक्ट वेदर वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग ऑर वर्क इज डन बाय द सराउंडिंग ऑन द सिस्टीम. तर पॉझिटिव्ह आणि डब्ल्यूची व्हॅल्यू पॉझिटिव्ह आली तर वर्क इज डन बाय द सराउंडिंग ऑन द सिस्टीम. अँड इफ वर्क इज निगेटिव्ह देन वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग. हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे आणि याच्यावर आधारित भरपूर इक्वेशन आपल्याला पाहिजे. हे एक इक्वेशन तुम्ही लक्षात ठेवा. किंवा आणखी एक एक्झाम्पल मी सांगतो. कार्बन इट इज अ सॉलिड इफ बर्न विथ ऑक्सिजन फॉर्मेशन ऑफ CO2. गॅस तयार झाला, हा आहे गॅस. तर कार्बन हा सॉलिड आहे. तर या रिॲक्शनसाठी सुद्धा डेल्टा Ng तुम्हाला काढता येईल. डेल्टा Ng इज इक्वल टू 0 फॉर दिस रिॲक्शन. अशा भरपूर रिॲक्शनसाठी तुम्हाला काढता येईल. आणखी एक एक्झाम्पल, अमोनिया NH3 प्लस HCl हे दोन्ही गॅस आहेत आणि NH4Cl हा सॉलिड तयार झाला. तर NH3 हा गॅसेस आहे, HCl हा गॅसेस आहे आणि हा सॉलिड तयार झाला. तर इथं आपल्याला ओळखायचं आहे की डेल्टा Ng इज इक्वल टू ऑर ग्रेटर दॅन 0, लेस दॅन 0 हे आपल्याला ओळखायचं आहे. त्याच्यानुसार वर्क वेदर पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह. तर हा अतिशय इम्पॉर्टंट असा पार्ट CET JEE आणि नीटच्या दृष्टिकोनातून आहे, म्हणून आपण त्याला रिपीट केला. आता एक्झाम्पल्स तर आपण काही सोडवलेले आहेत. मी त्याच्याकडे आता न जाता त्याच्या पुढच्या पार्टकडे जातो. एन्थाल्पीज ऑफ फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन्स.
तर फिजिकल ट्रान्सफॉर्मेशनच्या एन्थॅल्पीज. तर याच्यावर आधारित आपल्याला डिफाईन एन्थॅल्पी ऑफ व्हेपरायझेशन, एन्थॅल्पी ऑफ सबलिमेशन, एन्थॅल्पी ऑफ आयोनायझेशन अशा प्रकारच्या डेफिनेशन डिफाईन फॉलोइंग अशा आलेल्या आहेत. तर बोर्ड एक्झाममध्ये डिफाईन याच्यासाठी 1 मार्कसाठी याच्यावर आधारित क्वेश्चन हा निश्चितपणे असतो. त्यातली पहिली आता एन्थॅल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन म्हणजे काय? इन फेज ट्रान्झिशन वन फेज ऑफ सबस्टन्स इज कन्वर्टेड इंटू अनादर ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर विदाउट चेंज इन केमिकल कंपोजिशन. फेज चेंज होते म्हणजे काय होतं? H2O लिक्विड आहे, तर त्याचं एक H2O वेपर तयार होणे, तर त्याचं काय झालं फक्त फेजचं ट्रान्झिशन झालेलं आहे. आणि एन्थॅल्पी चेंज ड्युरिंग दिस प्रोसेस इज नोन ॲज एन्थॅल्पी ऑफ phase transition, but this process takes place at constant temperature and constant pressure. हे अतिशय महत्त्वाचं स्टेटमेंट आहे. म्हणून आपल्या 1 मोल सबस्टन्ससाठी नेहमी बघायचं आहे की 1 मोल सबस्टन्स हा शब्द आला पाहिजे एन्थॅल्पी चेंजमध्ये ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर. ह्या 3 शब्दांवरती सर्व डेफिनेशन आहेत. एन्थॅल्पी ऑफ फ्युजन, फ्युजनचं मिनिंग आपल्याला माहीत आहे. सॉलिड इज गेट कन्व्हर्टेड इनटू इट्स लिक्विड. H2O सॉलिड म्हणजेच काय? आईस असतं. आईस इज कन्व्हर्टेड इंटू H2O लिक्विड, देन इट इज नोन ॲज फ्युजन ऑफ आईस. आईसचं फ्युजन झालं. ते किती घ्यायचं? 1 मोल, आणि त्याचं कन्व्हर्जन झालं पाहिजे लिक्विडमध्ये ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड कॉन्स्टंट प्रेशर. मग डेफिनेशन कशी होईल? एन्थॅल्पी चेंज दॅट ऑकर्स व्हेन 1 मोल 1 mole of solid is converted into liquid without change in temperature at constant pressure is enthalpy of fusion. अशा आपल्या डेफिनेशन त्याची व्यवस्थित मांडणी करायचे. 3 शब्द आले पाहिजेत. 1 मोल ऑफ अ सॉलिड, जर फ्युजन असेल सॉलिड इज कम्प्लिटली कन्वर्टेड इंटू इट्स लिक्विड ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर इज एन्थॅल्पी ऑफ फ्युजन. आणि त्याचं एक्झाम्पल दिले, त्याची व्हॅल्यू दिलेली आहे. नॉट नेसेसरी टू रिमेंबर द व्हॅल्यू ऑफ एन्थॅल्पी ऑफ फ्युजन ऑफ वॉटर. त्याच्या अपोजिट काय असणार आहे? जर लिक्विडचं जर सॉलिड झालं तर त्याला आपण काय म्हणणार? वेन 1 मोल ऑफ लिक्विड वॉटर फ्रीजेस ॲट 0 डिग्री सेल्सिअस, तर हीट इज इव्हॉल्ड असं म्हटलेलं आहे. ज्यावेळेस असं होईल त्यावेळेस हीट ही इव्हॉल्व होणार आहे, म्हणून इथं निगेटिव्ह साईन आहे. ओके, इट इज अ निगेटिव्ह साईन. एन्थॅल्पी ऑफ व्हेपरायझेशन मिनिंग माहिती आहे आपल्या. एन्थॅल्पी ऑफ व्हेपरायझेशन, इट इज द एन्थॅल्पी चेंज अकंपनिंग द व्हेपरायझेशन ऑफ 1 मोल ऑफ लिक्विड. आता व्हेपरायझेशन म्हणजे कोण होतं, कसं होतं? H2O लिक्विड समजा आहे आणि त्याचं H2O वेपर. ओके, 1 मोल, याचं किती घ्यायचं? 1 मोल अँड कॉन्स्टंट टेम्परेचर अँड कॉन्स्टंट प्रेशर. हे शब्द आलं की संपलं. एन्थॅल्पी चेंज दॅट ऑकर्स when 1 mole of liquid is completely converted into its vapor at constant temperature and pressure is known as enthalpy of vaporization. तर त्याचं एक्झाम्पल दिलेलं आहे. H2O liquid is converted into H2O gas at 100 डिग्री सेल्सिअस. कॉन्स्टंट टेम्परेचरचं मिनिंग आपल्याला लक्षात आलं पाहिजे. जर 100 डिग्री सेल्सिअसला असेल तर एन्थॅल्पी चेंज किती असते? +40 किलोजूल पर मोल. आणि तेच जर 25 डिग्री सेल्सिअसला असेल तर एन्थॅल्पी चेंज आहे +44 किलोजूल पर मोल. अशा पद्धतीने टेम्परेचर सुद्धा इफेक्ट आहे, म्हणून टेम्परेचर काय पाहिजे? कॉन्स्टंट पाहिजे. एन्थॅल्पी ऑफ सबलिमेशन नावातच आहे. सबलिमेशन म्हणजे काय? तर सॉलिड इज डायरेक्टली कन्व्हर्टेड इंटू इट्स व्हेपर. आणि 2 शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. 1 मोल ऑफ सॉलिड इज कम्प्लिटली कन्व्हर्टेड इंटू इट्स व्हेपर ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर. ह्या दोन महत्त्वाच्या बाबी लक्षात ठेवायच्या आहेत. 1 मोल ऑफ सॉलिड इज कन्व्हर्टेड इंटू इट्स वेपर ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर. द एन्थॅल्पी चेंज दॅट ऑकर्स ड्युरिंग दिस प्रोसेस इज नोन ॲज एन्थॅल्पी ऑफ सबलिमेशन. तेच एक्झाम्पल परत. H2O सॉलिड इज कन्वर्टेड इंटू H2O गॅस. एन्थॅल्पीची जी व्हॅल्यू दिली आहे
ती किलोजूल्स पर मोलमध्ये 0 डिग्री सेल्सिअसला ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर, नॉट नेसेसरी टू रिमेंबर. The conversion of solid to vapor occurs in one or two steps, and first is the melting of solid into liquid and second it's a vaporization. आपल्याला माहित आहे की हे जे कन्व्हर्जन आहे सॉलिडचं व्हेपरमध्ये, परंतु आपण 2 टप्प्यामध्ये हे करू शकतो. सॉलिडचं लिक्विड आणि लिक्विड इज अगेन कन्व्हर्टेड इनटू इट्स अ वेपर. तर याची जर आपण सम केली तर सॉलिड इज कन्व्हर्टेड इनटू वेपर. तर अशाच पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. म्हणून आपल्या इथे लक्षात येते की सॉलिड लिक्विड, लिक्विड लिक्विड गेट कॅन्सल्ड, H2 सॉलिड टू H2 गॅस. त्याच्या दोघांची काय केलेली आहे, सम केली की आपल्याला हे उत्तर मिळेल. ठीक आहे. अशा पद्धतीने आपलं एन्थॅल्पी ऑफ सबलिमेशन कॅल्क्युलेट करता येईल. आणि ही जी डायग्राम दिलेली आहे त्याच्यानुसार व्हेपरायझेशन, सबलिमेशन, फ्युजन या टर्म ज्या आहेत त्या आपल्याला दिसतात. अँड दीज टर्म्स आर नोन ॲज एन्थॅल्पी ऑफ फ्युजन, एन्थॅल्पी ऑफ व्हेपरायझेशन, एन्थॅल्पी ऑफ सबलिमेशन, एन्थॅल्पी ऑफ ॲटॉमिक ऑर मॉलिक्युलर चेंज ती काय असते बघूया आपण. एन्थॅल्पी ऑफ आयोनायझेशन, इट इज द एन्थॅल्पी ऑफ चेंज accompanying the removal of an electron from one mole of gaseous atom. For example, हा सोडियम आहे. सोडियम, if it is a solid, it is converted into sodium gas, and सोडियम गॅस जेव्हा तयार होईल, 1 मोल त्याचा घेतला आणि त्याचे इलेक्ट्रॉन काढला. त्याचा एक इलेक्ट्रॉन Na प्लस प्लस इलेक्ट्रॉन म्हणजे 1 मोल काढला. 1 मोल हा सबस्टन्स घेतला, गॅसियस ॲटम ऑफ सोडियम, अँड the enthalpy change accompanying the removal of an electron, एक इलेक्ट्रॉन रिमूव्ह करण्यासाठी from 1 mole of gaseous atom. फॉर एक्झाम्पल हे सुद्धा आपण लिहू शकतो. सोडियम गॅसियस, सोडियम आयन तयार झाला आणि ही जी एन्थॅल्पी आहे ती 494 किलोजूल पर मोल. याला म्हणायचं एन्थॅल्पी ऑफ आयोनायझेशन. आयन तयार करण्यासाठी एकतर लॉस इलेक्ट्रॉन झाला पाहिजे किंवा गेन झाला पाहिजे. इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी सुद्धा आपल्याला मोजता येते. एन्थॅल्पी ऑफ आयोनायझेशन मीन्स आयन इज फॉर्म्ड बाय द लॉस ऑफ इलेक्ट्रॉन. एन्थॅल्पी इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी म्हणजे काय, तर इट गिव्स द एन्थॅल्पी चेंज व्हेन 1 मोल ऑफ गॅस फेज ॲटम ऑफ एन एलिमेंट ॲक्सेप्ट इलेक्ट्रॉन टू फॉर्म गॅसियस ॲनायन. म्हणजे Cl क्लोरीन आहे, गॅसियस क्लोरीन आहे, अँड इट टेक्स इलेक्ट्रॉन, Cl minus is formed. It is known as इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी. इलेक्ट्रॉन घेतल्यामुळे जी एन्थॅल्पी चेंज झालेली आहे तिला इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी असं म्हटलं जातं. तेच एक्झाम्पल इथं त्याची व्हॅल्यू आपल्याला लक्षात ठेवायची गरज नाही. अशा पद्धतीने एन्थॅल्पी ऑफ आयोनायझेशन. देन एन्थॅल्पी ऑफ ॲटोमायझेशन, नावातच आहे ॲटम तयार करण्यासाठी जो एन्थॅल्पी चेंज होईल ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड कॉन्स्टंट प्रेशर 1 मोल ऑफ गॅसियस सबस्टन्स. हा लक्षात ठेवा, गॅसियस सबस्टन्स हा शब्द एक आणखी एक महत्त्वाचा. गॅसियस सबस्टन्स, सॉलिड नाही तर गॅसियस सबस्टन्सपासून. फॉर एक्झाम्पल हायड्रोजन आहे, तर हायड्रोजन गॅसियस, त्याचं ॲटमायझेशन म्हणजे 2H असं झालं पाहिजे. असं जर झालं तर एन्थॅल्पी चेंज दॅट ऑकर्स व्हेन 1 मोल ऑफ दॅट सबस्टन्स converts into its atoms. Gaseous substance convert into its atoms by dissociation. Dissociation process न झालं पाहिजे. आयोनायझेशन आणि डिसोसिएशन मध्ये फरक आहे. क्लोरीन आहे, CH4चं डिसोसिएशन होऊ शकतं. तर अशा पद्धतीने एन्थॅल्पी चेंज ऑफ ॲटोमायझेशन. Like this we have seen the different processes in which enthalpy changes. Thank you, and we will see the problems based on this in the test. Happy Diwali to all of you students, and we will meet after Diwali. Thank you.